SSPA मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग इथं आता गर्भवती मातांसाठी सामान्य प्रसूती किंवा सिझेरियन पूर्णपणे मोफत। या अंतर्गत मोफत मिळणाऱ्या सुविधा रजिस्ट्रेशन चार्जेस, सर्जन चार्जेस, डेली व्हिजिटिंग चार्जेस, नर्सिंग चार्जेस, बेड चार्जेस, अनेस्थेशिया चार्जेस, रूटीन लॅब चार्जेस, जेवण नाश्ता तसेच आवश्यक असल्यास एका दिवसाचा ICU चार्ज, औषधांचे चार्जेस, औषधालय आता अगदी माफक दरात। संपर्क दुर्वा गंगावणे 9370 05 60 76 आणि अरविंद कुडतरकर 9325 23 25 62। फोन नंबर 023 67 23 40 00। मालवण शहरातील धुरीवाडा बोर्डिंग ग्राउंड मार्गावर असलेल्या दुकानांपैकी 2 दुकानांना आग लागल्याची घटना घडली आहे। या भडकलेल्या आगीत दोन्ही दुकानं जळून खाक झाली आहेत। विलास परुळेकर यांचं शिलाई मशीन दुरुस्ती आणि विक्रीचं एक दुकान, यातील नव्या आणि जुन्या अशा एकूण 12 ते 15 मशीन तसेच फर्निचर आणि संपूर्ण दुकान जळालं। तर बाजूला असलेले मृणाल मोणकर यांचं लेडीज टेलर आणि शिवण क्लास हेही दुकान जळालं। यातील मशीन साहित्य आणि ग्राहकांचे कपडे हे जळून खाक झालेत। काही ग्राहकांचे लग्नाचे कपडेही दुकानात होते, त्यांचंही नुकसान झालं। दुकान मालक, स्थानिक नागरिक तसेच महेश सारंग, राजू बिडिये यांसह अन्य नागरिक, नगरपालिका, अग्निशमन यांनी आग विझवली, मात्र दोन्ही दुकानांचं नुकसान झालंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।